आज मी आपल्याला बाजरीचे वडे शिकवणार आहे। थंडी छान पडत आहे आणि थंडीमध्ये हे वडे खूप छान वाटतात। तुम्ही याला मुलांना डब्यांमध्ये, सकाळी ब्रेकफास्टमध्ये, संध्याकाळी चहाच्या बरोबर तुम्ही याला प्रवासामध्ये पण घेऊन जाऊ शकतात। ही गुजराती स्पेशल रेसिपी आहे। तर चला बाजरीचे वडे बनवायची सुरुवात करूया। मी इकडे 1 कप बाजरीचं पीठ घेतलेलं आहे। जो 200 ml चा मेजरिंग कप असतो त्या मापाने मी हे पीठ घेतलेलं आहे। मी चमचीने असं पीठला पसरून टाकते। मी 1.5 चमचा गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। 2 टेबलस्पून दही। दही तुम्ही थोडंसं आंबट घ्या, त्याच्याने याची चव अजून वाढून जाईल। 1 टेबलस्पून सफेद तीळ। तीळ याच्यामध्ये खूप छान लागतात। 1 चमचा हिरवी मिरची आणि अद्रकची पेस्ट घेतलेली आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घेऊ शकता। 1 टेबलस्पून घरची पिसलेली साखर। आपण गुजराती वडे बनवतो, गुजराती वड्यांमध्ये साखर नेहमी असते। सध्या माझ्याकडे फ्रेश मेथी नाही आहे, म्हणून मी हे कसुरी मेथी असते ते मी घेतलेली आहे। मी 1 टेबलस्पून कसुरी मेथी घेतलेली आहे। त्याला मी असं हातात घेऊन छान मसळून टाकते आणि मग मी पिठामध्ये टाकते। जर तुमच्याकडे मेथीची भाजी असेल तर तुम्ही याच्यामध्ये 1/4 कप फ्रेश मेथीची भाजी टाका। चवीनुसार मीठ टाकूया। अर्धा कप कोथिंबीर, त्याला मी बारीक चिरून घेतलेली आहे, ते मी याच्यात टाकते। जर तुम्हाला नाशिकची कोथिंबीर भेटली तर तुम्ही त्याचाच वापर करा, त्याच्याने याची चव अजून वाढून जाईल। 1.5 चमचा तेल टाकते मी। आपल्याला बाजरीच्या पिठामध्ये जास्त तेल टाकायचं नाहीये, नाहीतर तडका वेळाच्यामुळे वडे तेलामध्ये फुटून जाईल। त्याच्यामुळे बाजरीच्या पिठामध्ये नेहमी तेल सांभाळून टाका। चिमूटभर हळद। अर्धा चमचा लाल तिखट। हे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला टाकायचे असले तरच तुम्ही टाका। आता मी सगळं साहित्याला छान मिक्स करून घेते आणि पीठ मळून घेते। मित्रांनो, ही खूप छान रेसिपी आहे, तुम्ही एकदा याला घरी नक्की करून पहा। तुम्ही याला मुलांना डब्यांमध्ये, सकाळी ब्रेकफास्टमध्ये, संध्याकाळी चहाच्या बरोबर, नाहीतर कुठे तुम्ही प्रवासाला जातात तरी पण तुम्ही याला घेऊन जाऊ शकतात। हे 2 ते 3 दिवस बाहेर छान राहतात। आता मी यात थोडंसं याच्यात पाणी टाकते आणि याचं पीठ मळते। बाजरीचं पीठ मळताना नेहमी थोडं थोडं पाणी टाका आणि मगच पीठ मळा। मला माझी आईचे हातातले बनलेले बाजरीचे वडे पुष्कळ आवडतात, ते खूप छान बनवते। आपल्याला असं छान मिसळून पीठला मळायचं आहे, त्याच्याने वडे छान खुशखुशीत तयार होणार। आपलं पीठ बनवून तयार आहे। मी याच्यावरती थोडंसं तेल लावते आणि पीठला छान पुश करून घेते। आपलं वड्याचं पीठ बनवून तयार आहे। मी या पिठामधून छोटे गोळे तयार करून घेते। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोटे मोठे जे साईजचे तुम्हाला आवडतात ते साईजचे वडे तुम्ही तयार करू शकता, पण माझ्या घरी मी नेहमी असं छोटे वडे तयार करते। आपले पिठामधून गोळे बनवून तयार आहे। आता आपण वडे बनवूया। आपल्याला पिठाला असं छान हातातून मसळून असे वडे तयार करायचे आहे। तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे पातळ, जाड जसे तुम्हाला आवडते तसे वडे तयार करू शकता। अगदी असाच प्रकारे मी सगळे वडे तयार करून घेते। आपले सगळे वडे थापून तयार आहे। आता आपण याला तळून घेऊया। मी इकडे तेलला तापत ठेवलेलं होतं। मी तेलला चेक करून घेते गरम झालंय की नाही। हो, हे गरम झालेलं आहे। आपला वड्यासाठी तेल तयार आहे। आता मी यात वडे टाकून देते। आपल्याला वडेला अगदी मंद आचेवरती तळायचं आहे, त्याच्यामुळे वडे आतून पण छान जसं शिजून जाईल। बाजरीची भाकरी खायला मुले नेहमी कंटाळतात, पण तुम्ही अशा प्रकारे जर रेसिपी बनवून दिली तर मुले हौशीने खातात। आपल्याला असे छान रंगाचे याला तळायचे आहेत आणि मधून मधून असं झाऱ्यामध्ये त्याला पलटवायचं आहे, त्याच्यामुळे वडे सगळी बाजूने छान शिजून जाईल। आपले वडे तळून तयार आहे। मी याला काढून घेते। मित्रांनो, आपल्याला असेच रंगाचे याला काढायचे आहेत। अगदी अशा प्रकारे मी सगळे वडे तयार करून घेते।
आपले बाजरीचे वडे, जे खूप छान आणि चवदार गुजराती स्पेशल रेसिपी आहे. तुम्ही या रेसिपीला घरी करून पहा आणि तुमचे अनुभव मला जरूर कळवा. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर त्याला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नाही विसरा.